दिवाळीच्या फराळासाठी मस्त खव्याचे मऊ मऊ असे गुलाबजांबू. चला तर बनवूया गुलाबजांबू. बघा किती छान झाले आहेत हे गुलाबजांबू. खव्याचे खूप छान होतात. नमस्कार सर्वांना, हाऊसवाईफ मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त असे तोंडास टाकताच पाणी होणारे गुलाबजांबू. मी गुलाबजांबूचे 1-2 पाकेट घेतले. त्याच्यामध्ये खवा मिक्स करून घ्यायचा. खव्याने गुलाबजांबू खूप छान बनतात आणि मऊ मऊ पण बनतात. हे गुलाबजांबूचं पीठ दुधामध्ये चुरतात. खूप छान होतात हे गुलाबजांबू. मस्त असा घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं गुलाबजांबूचं. अर्धा तास झाकून ठेवायचं पीठ. अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर खूप मस्त मुलायम असे गुलाबजांबू बनून तयार होतात. दूध टाकून पीठ चोरलं की खूप छान बनतात. अर्ध्या तासानंतर पीठ मळून झाल्यानंतर याचे गोल गोल असे छोट्या छोट्या आकाराचे गुलाबजांबू असे बनवून घ्यायचे. बघा मी सर्व गुलाबजांबू बनवून घेतले. कढईमध्ये तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर हे गुलाबजांबू ते तळून घ्यायचे. मस्त लाल ब्राऊन कलर आला असे तळून घ्यायचे. बघा किती छान कलर आलेला आहे गुलाबजांबूला. चाचणी करायला ठेवायची. चाचणीसाठी मी 1 तांब्याभर पाणी आणि 2 वाटी साखर मोठाली टाकली. आता मस्त अशी चाचणी होऊ द्यायची. ही चाचणी थोडीशी कच्चीच राहू द्यायची. नंतर गुलाबजांबूच्या डब्यामध्ये मी ही चाचणी वतून घेणार आहे आणि ही चाचणी अशीच गरम असली की याच्यामध्ये गुलाबजांबू सोडायचे. गरम चाचणीमध्ये गुलाबजांबू सोडले की गुलाबजांबूमध्ये हे पाणी खूप मस्त जाऊन बसतो. या गुलाबजांबू याच्यामध्ये पाक मस्त असा शोषून घेतो या गुलाबजांबूमध्ये. म्हणून गरम चाचणीमध्येच हा टाकून घ्यायचे. खूप छान होतात हे गुलाबजांबू. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा किती छान झाले आहेत गुलाबजांबू. गरम चाचणीत टाकले की छान होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.